नमस्कार, जय महाराष्ट्र। मी नितीन माधव। पुढच्या 10 मिनिटात आपण घेणार आहोत कृषी क्षेत्राशी निगडीत 20 बातम्यांचा आढावा। सुरुवात करूया शेतीमित्र 20ला। राज्यातील तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे 31 मे पर्यंत तूर खरेदीला मुदतवाढ देण्यात आली। यात राज्य सरकार 10 लाख क्विंटल तूर खरेदी करणार आहे, अशी माहिती सहकार आणि पणन मंत्री सुभाष देशमुख यांनी सोलापुरात दिली आहे। महाबीजकडून शेतकऱ्यांना देण्यात येणारं बियाणं स्वस्त झालंय। गतवर्षीपेक्षा भात, सोयाबीन, कडधान्य बियाण्यांचे दर 15% कमी झालेत। कोल्हापूरसाठी मंजूर 4,700 क्विंटलपैकी 2,500 क्विंटल बियाणं विक्रेत्यांकडे पाठवण्यात आलेलं आहे। अकोले तालुक्यातील मण्याचे शेतकरी भैरवनाथ जाधव गेल्या 3 दिवसांपासून कोरड्या विहिरीत उपोषणाला बसलेत। साताऱ्या बोजा कमी केला जात नाही, तोवर उपोषण सुरू ठेवू असा इशारा त्यांनी दिला आहे। विहिरीतील उपोषणाचा त्यांचा आजचा 3रा दिवस आहे। कृषी उत्पन्न बाजार समिती लाखने इथं 2012-13 नियमबाह्य पद भरती करण्यात आली होती, याची तक्रार जिल्हा उपनिबंधकाकडे देऊन अद्याप कुठलीच कारवाई झाली नाही असा आरोप पद परिषदेमध्ये डॉक्टर दीपराज इलमकर यांनी केला आहे। गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेत पुणे विभागात 209 दावे दाखल झाले होते। हे दावे निकाली काढण्यासाठी विमा कंपनीकडे पाठवण्यात आले होते। यापैकी विमा कंपनीकडे 70 प्रकरणं प्रलंबित असल्याची माहिती कृषी विभाग सूत्रांनी दिली आहे। नंदुरबार जिल्ह्यात 3,76,712 उतारांचं संगणकीकरण झालंय। नाशिक विभागात हे काम पूर्ण करणारा नंदुरबार जिल्हा पहिला तर राज्यात 5वा ठरलाय। येत्या 1 ऑगस्टपासून डिजिटल स्वाक्षरी याचबरोबर बारकोडसह 7-12 उतारा नागरिकांना मिळणार आहे। पिण्याचं पाणी पुरेसं मिळावं आणि वीज बचत व्हावी यासाठी कागल ग्रामपंचायत प्रशासनानं पाणी उपशासाठी सौर पंपांचा आधार घेतला। या प्रकल्प 9 लाख रुपये खर्चून केवळ 4 महिन्यात पूर्ण केला गेला। इतर गावांनी हा प्रकल्प अनुकरणीय मानलेला आहे। एप्रिल ते 31 मार्च 2017 या काळात गडचिरोलीमध्ये गौण खनिज रेती परमिट आणि रॉयल्टीमधून 48 कोटींचा महसूल शासनाला मिळालेला आहे। शासनानं जिल्हा प्रशासनाला संपूर्ण वर्षासाठी 33 कोटींच्या महसुलाचं उद्दिष्ट दिलं होतं। हे विशेष बुलडाणा जिल्ह्यात 20,000 शेतकरी कुटुंब तणावग्रस्त असल्याचं समोर आलंय। यामुळे शासनाचं भू सेवाधारी सेवा संकल्प अभियान कागदोपत्रीच असल्याचं वास्तव पुढे आलंय। परिणामी या योजनेत 0 प्रगती झाल्याचं समोर येत आहे। जालना जिल्ह्यात माती पावसात वाहून गेल्यानं आणि रासायनिक खतांच्या अतिवापरानं जमिनीतील सेंद्रिय कर्ब आणि नत्रांचं प्रमाण घटलेलं आहे। मृद चाचणीचा निर्देशांक 1:0.71 एवढा घसरलाय, त्यामुळे शेत जमिनीची सुपीकता खालावली आहे। बार्शी तालुक्यात कारी इथं जलयुक्त शिवारच्या कामाची तपासणी व्हावी अशी मागणी जोर धरू लागली। या योजनेतील बंधाऱ्याचं काम निकृष्ट दर्जाचं असल्याचा ठपका ठेवण्यात आला, यामुळे ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांना उपोषणाचा इशारा दिलेला आहे। चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व जलप्रकल्पांची स्थिती चिंताजनक आहे। भूजल पातळी कमालीची खालावली आहे। प्रशासनाचा पाणी टंचाई आराखडा आणि उपाययोजना कागदावर असल्याचं या ठिकाणी समोर आलंय, त्यामुळे शेतकरी वर्ग या ठिकाणी व्याकुळ झालेला आहे। उजनी धरणात सध्या मृत जलसाठा 58 TMC इतका उपलब्ध आहे। गेल्या वर्षी या धरणात 38 TMC पाणीसाठा उपलब्ध होता। सध्या उजनी धरणाच्या 4 गाळमोऱ्यातून 9,000 क्युसेक पाणी सोलापूरसाठी विमा नदीत सोडण्यात आलेलं आहे। सिंचनाची जी कामं शरद पवारांच्या 12 वर्षात पूर्ण झाली नाही, ती कामं 2 वर्षात पालकमंत्री झाल्यानंतर मी पूर्ण केलीत असा दावा विजय शिवतारे यांनी केला आहे। सातारा जिल्ह्यातील पाणी टंचाईची बैठक शरद पवारांनी घेतली महाबळेश्वरला, त्यावर त्यांनी हा त्यांना टोला हाणलेला आहे। करवीरच्या गणेशवाडीचे शेतकरी मासाजी नरके यांनी बँकेकडून 10 लाख कर्ज घेतलं होतं, त्याबरोबर त्यांनी यातून गुलाब शेती फुलवली आहे। यातून त्यांनी महिन्याला 60,000 नफा मिळवला, याची दखल घेत त्यांना आयडियल फार्मर अवॉर्ड प्रदान करण्यात आला आहे। फळ पिकांना कवडी मोल भाव असल्यानं अमरावतीमध्ये युवा शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात खरबूज आणि टरबूज त्याचबरोबर डाळिंब अनेक मोफत फळं वाटली आहेत। यावेळी आंदोलक शेतकरी त्याचबरोबर पोलिसात या ठिकाणी चांगला वाद पाहायला मिळाला।
विदर्भातील विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी शासनाने अकोला इथं पशुवैद्यकीय पदवी महाविद्यालय मंजुरी दिली आहे, पण महाविद्यालयासाठी लागणारी जागाच अद्याप उपलब्ध झाली नसल्यानं नवीन पदवी महाविद्यालयाचं काम रखडलेलं आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. बैल बाजारासाठी संपूर्ण खानदेशात प्रसिद्ध असलेल्या कालिका मातेच्या यात्रोत्सवात यंदा बैलांची आवक कमी झाली. गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदा उलाढाल चांगली झाली नाही, त्यामुळे साधारणतः 1.5 कोटी रुपयांची उलाढाल झाल्याची माहिती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सूत्रांनी दिलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून उन्हाचा तडाखा जाणवू लागल्यानं पशुपक्ष्यांनाही तितकाच त्रास होतोय. उष्माघाताचा फटका बसणाऱ्या चिमणी, कावळे, कबूतर, घार आणि असे अनेक पक्षी या ठिकाणी पाण्याची सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. राज्याच्या बहुतांश भागात अवेळी पावसाचं वातावरण तयार झालंय. उत्तर मध्य महाराष्ट्रात अनेक भागात पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिलेला आहे, त्यामुळे येत्या 2-3 दिवसात महाराष्ट्रात, विदर्भात, उत्तर महाराष्ट्रात सुद्धा पाऊस पडेल असा इशारा देण्यात आलेला आहे. तर या होत्या शेतीविषयक 20 बातम्या. आपण पाहताय जय महाराष्ट्र. नमस्कार.